Hello students, welcome back to our next lecture. What we have seen in the last lecture is modern electronic communication, its definition and basic building block of the electronic communication. And what we have seen is the transceivers, isn't it? Transceiver. Next is the types of electronic communication. From here we'll start the second lecture, types of electronic communication. What are the types of electronic communication? There are three types of electronic communication. First is what? One-way communication. Second, two-way communication, or two-way communication is also called as full duplex or half duplex transmission. Second, analog or digital signal or analog or digital communication. Next is modulated or baseband communication. This is the third type, that is the baseband or baseband communication. So question may be asked like this. Two questions will be there on this topic, that is the first question will be asked. हे विचारलेलं पण आहे. काय विचारले बघा, व्हॉट डू यू मीन बाय द फॉलोइंग सिस्टीम. कुठले कुठले सिस्टीम्स आहेत? फर्स्ट इज सिम्प्लेक्स अँड डुप्लेक्स, सेकंड इज बेस बँड ट्रान्समिशन अँड थर्ड इज मॉड्युलेटेड ट्रान्समीटर. या तीनवरती क्वेश्चन विचारलेला आहे 3 मार्क्ससाठी. अँड द क्वेश्चन मे बी कधी विचारलेलं आहे बघा, ऑक्टोबर 2005मध्ये, मार्च 2014मध्ये, मार्च 2001मध्ये, 7मध्ये, 10मध्ये. म्हणजे हाऊ मेनी टाइम्स इट इज आस्क? 1 2 3 4 5 6 7 8 9 टाइम्स दिस क्वेश्चन हॅज आस्क. हा क्वेश्चन 2 टाईपमध्ये विचारणार आहेत. कसं कसं विचारलेलं आहे? पहिल्यांदा सिम्प्लेक्स डुप्लेक्स नंबर 1 एक्सप्लेन करायला सांगितले. सेकंडमध्ये काय सांगितलं आहे? बेसबँड ट्रान्समिशन एक्सप्लेन करायला सांगितलं आहे. आणि थर्डमध्ये मॉड्युलेटेड ट्रान्समिशन. असं एक क्वेश्चन तयार केलेलं आहे. त्याच्यावरतीच दुसरा क्वेश्चन असा आहे की व्हॉट डू यू मीन बाय ॲनालॉग कम्युनिकेशन अँड व्हॉट डू यू मीन बाय डिजिटल कम्युनिकेशन. म्हणजे याच एवढ्याच टॉपिकवरती 2 क्वेश्चन विचारलेले आहेत आणि भरपूर टाइम्स क्वेश्चन विचारलेला आहे. तर आपण ॲन्सर कसं लिहायचं ते बघा. फर्स्ट ऑफ ऑल त्याचे टाइप्स किती आहेत? देर आर 3 टाइप्स ऑफ कम्युनिकेशन. वन वे or two-way communication, second is analog or digital signal, and third is modulated or baseband communication. आपण वन बाय वन बघूया. वन वे कम्युनिकेशन म्हणजे काय, एनालॉग डिजिटल म्हणजे काय, आणि मॉड्युलेटेड अँड बेसबँड म्हणजे काय. ठीक आहे, इन डिटेल विल सी. फर्स्ट इज वन वे कम्युनिकेशन. व्हॉट इज वन वे कम्युनिकेशन? इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सिम्प्लेक्स. सिम्प्लेक्सलाच आपण काय म्हणणार आहे? वन वे कम्युनिकेशन. One way communication is also called as the simplex. What is the simplex? The simplest method of electronic communication is referred as a one way communication. In this type of communication, only communication is from one side. वन वे म्हणजे एकाच वेळेला आपण माहिती एकाच टाईमला आपण माहिती पाठवू शकतो. म्हणजे सिग्नल कॅन सेंड ओनली, आपण रिसीव करू शकत नाही. दॅट इज कॉल्ड एज द वन वे कम्युनिकेशन. एक्झाम्पल काय असू शकणार त्याचे? फॉर एक्झाम्पल रेडिओमध्ये फक्त आपण ऐकू शकतो, किंवा टी व्ही ब्रॉडकास्टिंग, एखादा सिरियल चालू असेल तर ते आपण फक्त बघू शकतो, त्याच्यात आपण रिप्लाय करू शकत नाही. तसंच BP पर्सनल रिसिव्हर. सो ऑल दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ दी सिम्प्लेक्स. तर कसं क्वेश्चन विचारलेलं आहे? सिम्प्लेक्स म्हणजे काय आणि त्याचे एक्झाम्पल्स. तर डेफिनेशन अशी लिहायचं, सिम्प्लेक्स or one way communication is also called as the simplex, or the simplex is nothing but the simplest method, म्हणजे easiest method of electronic communication is referred as the one way communication. So this type of communication is what? One way, and that example is radio broadcasting, TV broadcasting and beeper. ठीक आहे. सेकंड इज what? फुल डुप्लेक्स. सिम्प्लेक्सचा अपोजिट. सिम्प्लेक्स म्हणजे वन वे, फुल डुप्लेक्स म्हणजे टू वे कम्युनिकेशन. दॅट इज कॉल्ड ॲज अ फुल डुप्लेक्स. मोस्ट इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन इज टू वे and it is referred as the duplex. Duplex means what? Two way communication.
अंडरस्टँड. दोन्ही वेळ म्हणजे आपण सायमल्टेनियसली काय करू शकतो, इन्फॉर्मेशन सेंड पण करू शकतो अँड रिसीव्ह पण करू शकतो. सायमल्टेनियसली टू वे कम्युनिकेशन इज कॉल्ड ॲज द फुल डुप्लेक्स. आता डुप्लेक्समध्ये दोन टाईप आहेत, फुल डुप्लेक्स अँड हाफ डुप्लेक्स. Actually duplex means what? Duplex means it is a two-way communication. Means you can send and receive the signal at a time. It's called as a full duplex. For example, individual communication with one another over the telephone. म्हणजे आपण टेलिफोनवरती जे बोलू पण शकतो आणि ऐकू पण शकतो. That is the two-way communication. Is the example of the full duplex. And each can transmit here simultaneously. Two-way कम्युनिकेशन मध्ये काय असणार आहे, टू वे कम्युनिकेशन वेअर ईच पार्टी टेक्स द टर्न ट्रान्समिट अँड इज कॉल्ड एज द हाफ डुप्लेक्स. म्हणजे फुल डुप्लेक्स इज वॉट, लिसन, फुल डुप्लेक्स म्हणजे काय समजते का तुम्हाला मी काय सांगते. सिम्प्लेक्स म्हणजे वन वे कम्युनिकेशन, सिम्पली वन वे कम्युनिकेशन, मग एकाच वेळेला फक्त आपण ऐकू शकतो, दॅट इज द वन वे कम्युनिकेशन. आणि डुप्लेक्स म्हणजे काय, टू वे कम्युनिकेशन. टू वे कम्युनिकेशनमध्ये काय असणार, आपण बोलू पण शकणार आहे आणि ऐकू पण शकणार आहे, म्हणजे इट ट्रान्समिट पण करू शकतो आणि रिसीव्ह पण करू शकतो. इज द फुल डुप्लेक्स. आता फुल डुप्लेक्समध्ये एक प्रकार आहे हाफ डुप्लेक्स. तर फुल डुप्लेक्स पहिल्यांदा बघूया. फुल डुप्लेक्स म्हणजे काय, मोस्ट इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन इज टू वे कम्युनिकेशन. इट इज रेफर्ड एज अ फुल डुप्लेक्स. वेन पीपल कॅन टॉक अँड लिसन सायमल्टेनियसली. एकाच वेळेला आपण टॉक पण करू शकतो आणि लिसन पण करू शकतो. इट इज कॉल्ड एज द फुल डुप्लेक्स. त्याचे एक्झाम्पल काय असणार आहे, म्हणजे आपण मोबाईलवरती बोलतो ते, द टेलिफोन इज द एक्झाम्पल ऑफ दिस टाईप ऑफ कम्युनिकेशन. मग त्याच्यातलं काय आहे, हाफ डुप्लेक्स एक पार्ट आहे. तर हाफ डुप्लेक्स म्हणजे काय, व्हॉट इज हाफ डुप्लेक्स. हाफ डुप्लेक्स इज द फॉर्म ऑफ टू वे कम्युनिकेशन. फुल डुप्लेक्समधलंच आहे, बट त्याच्यात काय करू शकतो आपण, एकाच वेळेला टॉक अँड लिसन एकाच वेळेला करू शकत नाही आपण. म्हणजे इन विच ओनली वन पार्टी कॅन ट्रान्समिट ॲट अ टाईम. अंडरस्टँड, समजते का काय सांगते. एका वेळेला एकच जण फक्त सांगू शकतो, दुसरा फक्त ऐकू शकतो, बोलू शकत नाही. पण जेव्हा दुसरा बोलू शकतो, तो पहिला फक्त ऐकू शकतो, बोलू शकत नाही. म्हणजे ओनली सिग्नल इज ट्रान्समिट ॲट अ टाईम. ओनली वन पार्टी ट्रान्समिट सिग्नल ॲट अ टाईम इज कॉल्ड एज अ हाफ डुप्लेक्स. समजलं का. सिम्प्लेक्स म्हणजे फक्त आपण पाठवू शकतो. फुल डुप्लेक्समध्ये आपण ऐकू पण शकतो आणि बोलू पण शकतो. बट हाफ डुप्लेक्समध्ये ओनली वन पार्टी कॅन आयदर सेंड और रिसीव्ह. ओनली वन पार्टी ॲट अ टाईम. एक्झाम्पल त्याचं काय असणार आहे, फॉर एक्झाम्पल पोलीस, मिलिटरी एक्सेट्रा, रेडिओ ट्रान्समिशन, सिटीजन बँड, फॅमिली रेडिओ, ॲमेचर रेडिओ. ह्याच्यात फक्त आपण काय एका वेळेला फक्त आपण ऐकू शकतो किंवा एका वेळेला फक्त आपण बोलू शकतो. दॅट इज द वन in which only one party can transmit the signal is called as the half duplex. ओके, डायग्राममध्ये तुम्हाला समजेल बघा. आता तिचं सिम्प्लेक्स अँड डुप्लेक्सची, हाफ डुप्लेक्सची क्लिअरली डायग्राम दाखवलेली आहे. मग डायग्राममुळे तुम्हाला अजून जास्त क्लिअर होईल. व्हॉट इज द सिम्प्लेक्स. सिम्प्लेक्स म्हणजे काय, सिम्प्लेक्स म्हणजे वन वे कम्युनिकेशन. फर्स्ट डायग्राम बघा काय दिलेलं आहे, ट्रान्समीटर ट्रान्समिट करतो आणि रिसिव्हरला देतो. ओनली वन वे, एकाच पाथ दिलेला आहे बघा. ट्रान्समीटर, त्याच्यानंतर ॲरो दिले कुठे, रिसिव्हरला. म्हणजे ओनली वन वे कम्युनिकेशन इज कॉल्ड एज द सिम्प्लेक्स कम्युनिकेशन. त्याच्या शेजारची डायग्राम बघा साईडची, ते काय दिलेलं आहे, ॲरो दोन्ही साईडला दिलेलं आहे. ट्रान्समीटरला पण ॲरो दिलेला आहे, रिसिव्हरला पण ॲरो दिलेला आहे. एकच मीडियम दाखवलेला आहे. मग एकाच मीडियमला एकाच वेळेला आपण ट्रान्समिट पण करू शकतो आणि रिसीव्ह पण करू शकतो. लोकेशन 1 आणि लोकेशन 2 दाखवलेले आहे. ते दोन्ही साईडला बाय डायरेक्शनल आहे. बाय डायरेक्शनल म्हणजे एकाच टाईमला आपण ट्रान्समिट पण करू शकतो आणि रिसीव्ह पण करू शकतो. दॅट इज कॉल्ड एज द व्हॉट, डुप्लेक्स. डुप्लेक्समध्ये अजून एक पार्ट आहे, फुल डुप्लेक्स अँड हाफ डुप्लेक्स. आता हाफ डुप्लेक्स म्हणजे काय, हाफ डुप्लेक्स म्हणजे एक ॲरो दाखवलेला आहे राईट साईडला, एक ॲरो रेडने दाखवलेला आहे. म्हणजेच काय, हाफ डुप्लेक्स म्हणजे ओनली वन पार्टी कॅन ट्रान्समिट सिग्नल.
ट्रान्सिव्हरपासून रिसिव्हरला पाठवा किंवा रिसिव्हरपासून ट्रान्सिव्हरला पाठवा, बट ओनली वन पार्टी कॅन ट्रान्समिट द सिग्नल ॲट अ टाईम इज कॉल्ड एज द हाफ डुप्लेक्स. पण फुल डुप्लेक्समध्ये काय असणार आहे? काय असणार सांगा बरं? फुल डुप्लेक्समध्ये दोन्ही पण ॲरो दाखवलेले आहे, ट्रान्समीटरकडनं रिसिव्हरला, रिसिव्हरकडनं ट्रान्समीटरला. म्हणजे तुम्ही सिग्नल सेंड पण करू शकता आणि रिसीव्ह पण करू शकता. दॅट इज द फुल डुप्लेक्स. ऑल ऑफ यू अंडरस्टँड व्हॉट इज सिम्प्लेक्स, what is duplex, what is half duplex and full duplex. By using these diagrams you can clear this. Okay, is that clear? See, simplex means only one way communication, duplex means two way communication. Two way means you can send and receive at a time. ओके, त्याच्यातलेच दोन पार्ट काय आहेत? हाफ डुप्लेक्स अँड फुल डुप्लेक्स. हाफ म्हणजे काय? फक्त तुम्ही ट्रान्समिट करू शकता एका वेळेला एकच जण. आणि फुल डुप्लेक्स म्हणजे काय? तुम्ही एकाने ट्रान्समिट केले, दुसऱ्याने रिसीव्ह पण करू शकता. म्हणजे एका वेळेला सेंड अँड रिसीव्ह दोन्ही पण होऊ शकतो. दॅट इज द फुल डुप्लेक्स. आणि एका वेळेला फक्त सेंड करू शकतो किंवा फक्त रिसीव्ह करू शकतो. दॅट इज द हाफ डुप्लेक्स. मग एका वेळेला वन वे कम्युनिकेशन फक्त तुम्ही पाठवू शकता, त्याला म्हणायचं सिम्प्लेक्स. आणि वन ॲट अ टाईम तुम्ही सेंड अँड रिसीव्ह दोन्ही पण करू शकता, त्याला म्हणायचं फुल डुप्लेक्स. इज दॅट क्लिअर ऑल ऑफ यू? सो नेक्स्ट इज व्हॉट? ॲनालॉग सिग्नल. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ॲनालॉग अँड डिजिटल म्हणजे काय. दिस वर्ल्ड इज व्हॉट? डिजिटल वर्ल्ड म्हणतो आपण. आता डिजिटल अँड ॲनालॉगमध्ये काय डिफरन्स आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. वी आर द इलेक्ट्रॉनिक स्टुडंट्स. सो व्हॉट इज ॲनालॉग अँड व्हॉट इज डिजिटल? वी शुड नो. व्हॉट इज ॲनालॉग सिग्नल? Analog signal is what? It is a smoothie and continuous varying voltage or current. कसं असणार आहे? कंटिन्युअस म्हणजे नॉन स्टॉप, विदाउट स्टॉप कंटिन्युअस काय होणार आहे? वॅरिंग होणार आहे. वॅरिंग म्हणजे काय? तो कॉन्स्टंट नसणार आहे. वॅरिंग म्हणजे काय? नेहमी कंटिन्युअस वॅरिंग असणार आहे, नॉन स्टॉप. वॅरिंग म्हणजे काय? नॉन स्टॉप, जे कॉन्स्टंट नाही आहे, त्याला म्हणायचं आपण वेरिंग. An analog signal is a smoothie and continuous varying voltage or current. त्याचा व्होल्टेज अँड करंट काय असणार आहे? कंटिन्युअसली काय कसं असणार आहे? वॅरिंग असणार आहे. इज कॉल्ड एज द व्हॉट? ॲनालॉग सिग्नल. त्याचे एक्झाम्पल काय असू शकणार आहे ॲनालॉग सिग्नलची? वेव फॉर्म दाखवलेले बघा खाली, साईन वेव दाखवले, वाईस दाखवले, व्हिडिओ दाखवले. म्हणजे हे वेव्स कसे आहेत? कंटिन्यू आहेत, कुठेतरी स्टॉप नाही आहेत, ऑन अँड ऑफ फॉर्ममध्ये नाही आहेत, कंटिन्यू फॉर्ममध्ये आहेत. देअरफॉर इट इज कॉल्ड एज द analog signal. Understand? All of you understand what is analog signal? Analog signal is nothing but it is smoothie or continuously varying voltage or current. म्हणजे व्होल्टेज और करंट त्याचा कॉन्स्टंट नसतो, त्याला म्हणायचा ॲनालॉग सिग्नल. ज्याचा कॉन्स्टंट असतो त्याला म्हणायचं डिजिटल सिग्नल. ते आपण नेक्स्ट फोटोजमध्ये बघूया. ॲनालॉग सिग्नल म्हणजे पहिल्यांदा काय ते बघून घ्या. ॲनालॉग सिग्नल इज व्हॉट? इट इज द स्मूथी और कंटिन्युअसली वॅरिंग व्होल्टेज और करंट इज कॉल्ड एज द ॲनालॉग सिग्नल. एक्झाम्पल ऑफ ॲनालॉग सिग्नल इज व्हॉट? साईन वेव. फर्स्ट डायग्राममध्ये, डायग्राम एमध्ये दाखवलं बघा साईन वेव. परत व्हॉइसची वेव दाखवलेली आहे, व्हॉइस सिग्नल. आपण बोलल्यानंतर वेव कसे तयार होतात ते. अँड थर्ड दाखवलेले व्हिडिओ. व्हिडिओमध्ये टी व्ही सिग्नल, टी व्ही सिग्नलचे वेव दाखवलेले आहेत. हे ऑल दीज वेव्स आर द कॉन्स्टंट नाही आहेत, ते सगळे कसे आहेत? वॅरिंग व्होल्टेज और करंट. त्याचा व्होल्टेज अँड करंट काय होतो? कॉन्स्टंट नाही आहे, व्हॅरी होत असतोय, त्याला म्हणायचा ॲनालॉग सिग्नल. नेक्स्ट इज व्हॉट? डिजिटल सिग्नल. आता डिजिटल म्हणजे काय? द वर्ड डिजिटल, व्हॉट? व्हॉट डू यू मीन बाय डिजिटल? Digital means what? Digital is nothing but simply on and off. On किंवा off. On off or coded signal is called as a digital signal. ठीक आहे? डिजिटल म्हणजे काय? डिस्क्रीट फॉर्ममध्ये. The digital signal change in steps or in discrete increments is called as a digital signal. Discrete म्हणजे काय? Discrete म्हणजे on state and off state is called as the discrete. त्याचे एक्झाम्पल काय असू शकणार आहे? मोस्ट डिजिटल सिग्नल यूज बायनरी और टू स्टेट कोड्स. बायनरी नंबर सगळ्यांना माहिती आहे, 0 किंवा 1. 0 म्हणजे काय? ऑफ,
वन म्हणजे काय ऑन, म्हणजे टू स्टेटमध्ये असणार आहे 0 किंवा 1 मध्ये बायनरी नंबर. तसंच डिजिटल सिग्नल पण कसं असतो आयदर 0 और 1 टू स्टेटमध्ये डिस्क्रीट फॉर्ममध्ये कॉन्स्टंट असतो, आयदर 0 असतो आयदर 1 असतो. तसंच ॲनालॉग सिग्नल 0 किंवा 1 नसतो, तो कंटिन्युअसली व्हॅरी होत असतो. कंटिन्युअसली काय होत असतो व्हॅरी होत असतो, कॉन्स्टंट नसतो, म्हणून त्याला ॲनालॉग म्हणायचा. डिजिटल सिग्नल काय असतो डिस्क्रीट असतो, म्हणजेच काय असतो 0 किंवा 1 असते, त्याच्यात तो कॉन्स्टंट असतो, म्हणून त्याला काय म्हणायचा डिजिटल सिग्नल. आता डिजिटल सिग्नलचा एक्झाम्पल्स काय असू शकणार आहे सांगा बरं. एक्झाम्पल विचारलेले आहेत, एक्सप्लेन विथ एक्झाम्पल सांगितलेलं आहे. तर डिजिटल सिग्नलमध्ये एक्झाम्पल टेलिग्राफ, तो डिजिटल सिग्नल आहे. मोर्स कोड त्याच्यात असतात टेलिग्राफमध्ये, मग कोडनुसार आपण टेलिग्राफ करू शकतो. परत कंटिन्युअस वेव्ह कोड, सिरियल बायनरी कोड यूज इन द कम्प्युटर्स. कम्प्युटर्समध्ये पण काय असतात, कम्प्युटर नोज द बायनरी लँग्वेज ओनली 0 अँड 1, सो त्याच्यात सगळे काय असणार आहेत डिजिटल सिग्नल असणार. तर कम्प्युटर नो द डिजिटल सिग्नल. सो डिजिटल सिग्नल इज what digital signal is what, it is on and off state, or it is the discrete state. As there are many benefits of transmitting data in digital form, analog signal can be digitized by using analog to digital converter. ठीक आहे, आता त्याचे डायग्राम्स दाखवलेले आहेत बघा. वेवफॉर्म ॲनालॉग सिग्नलची जशी आपण वेवफॉर्म दाखवले होते कंटिन्युअस साईन वेव, तसंच डिजिटल सिग्नलसाठी कुठली वेव असणार आहे, इट इज द स्क्वेअर वेव. स्क्वेअर वेवमध्ये मार्क अँड स्पेस दाखवलेलं बघा. फर्स्ट ए डायग्राम बघा, डायग्राम ए मध्ये टेलिग्राफ दॅट इज मोर्स कोडसाठी ते डायग्राम काढलेले आहे. तर बघा कसं सांगितले, स्क्वेअर वेव दाखवलेलं आहे. मार्क म्हणजे 1, स्पेस म्हणजे 0. 1 म्हणजेच काय असतो ऑन असतो, 0 म्हणजेच काय असते ऑफ असते, म्हणजे मार्क इज ऑन स्पेस इज ऑफ. परत मार्क इज ऑन स्पेस इज ऑफ. तसंच मार्क म्हणजेच काय 1 आणि स्पेस इज 0. सेकंड डायग्राममध्ये बघा कंटिन्युअस वेव दाखवलेले. कंटिन्युअस वेव्ह कोड, कंटिन्युअस वेव्ह कोड म्हणजेच काय, त्याची डायग्राम वेवफॉर्म दाखवलेले आहे. जिथे 1 आहे तिथेच वेव्स आहेत, आणि जिथे स्पेस आहे तिथे 0 दाखवलेलं आहे. परत 1 जिथे आहे मार्क ज्या पार्टमध्ये आहे तेवढेच पार्टला काय आहेत ऑन दाखवलेलं आहे, आणि परत ऑफ दाखवलेलं आहे. परत मार्क जिथे दाखवले तिथे ऑन दाखवलेलं आहे. ठीक आहे, डॉट ऑफ डॅश ऑफ डॉट असं दाखवलेलं आहे बघा. थर्ड इज सिरियल बायनरी कोड. बायनरी नंबर 0 म्हणजे 0 वोल्ट, 1 म्हणजे 5 वोल्ट. 0101 स्टेट दाखवलेले आहे. 0101 इज स्क्वेअर वेव. ठीक आहे, सो दिस इज द डिजिटल सिग्नल. क्लिअर दिस व्हॉट इज ॲनालॉग अँड व्हॉट इज डिजिटल. नेहमी लक्षात ठेवा, हे विसरायचं नाही कधीच. एक्झाम पुरतं लक्षात ठेवायचं नाही आहे. आपल्याला जे काही इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे तो कायम लागणार आहेत आपल्याला. तर इट इज what analog signal and digital signal. Analog signal is what, it continuously varying signal is called as analog signal, and discrete signal 0 and 1 form is called as the digital signal. Okay, digital signal ची definition कशी दिली बघा. Many transmitters are of the signals that originates in digital form, but it must be converted to analog form to match the transmission medium. डिजिटल सिग्नलला आपण ॲनालॉगमध्ये कन्वर्ट करू शकतो, ॲनालॉगमध्ये डिजिटलमध्ये कन्वर्ट करू शकतो. डिजिटल डेटा ओव्हर द टेलिफोन नेटवर्क, म्हणजे मोडेम एक एक्झाम्पल आहे बघा D2A कन्वर्टरसाठी. मोडेम म्हणजेच काय, डिजिटल डेटा असतो तो टेलिफोन नेटवर्कवरती पाठवायचा, मग ॲनालॉग सिग्नलमध्ये तो कन्वर्ट करतो. देर आर फर्स्ट डिजिटाइज्ड विथ ॲनालॉग टू डिजिटल कन्वर्टर. मग ॲनालॉग टू डिजिटल आपण करू शकतो. कसं करू शकतो, तर त्याच्यासाठी एक सर्किट तयार केलेलं आहे. त्याला म्हणायचा A to D कन्वर्टर, आणि डिजिटल टू ॲनालॉगमध्ये आपण करू शकतो, त्याला सांगितलेलं आहे D2A कन्वर्टर. ठीक आहे, D म्हणजे डिजिटल, A म्हणजे ॲनालॉग. डेटा कॅन बी देन ट्रान्समिट अँड प्रोसेस बाय द कम्प्युटर्स टू द अदर डिजिटल सर्किट्स. हे D2A कन्वर्टर काय आहे आपण मोडेम सर्किटमध्ये आपण बघणार आहे. ठीक आहे, फर्स्ट क्लिअर दिस, all of you clear this what we have see.
सिम्प्लेक्स, डुप्लेक्स. डुप्लेक्समध्ये दोन प्रकार, हाफ डुप्लेक्स अँड फुल डुप्लेक्स. नेक्स्ट इज व्हॉट? ॲनालॉग सिग्नल अँड डिजिटल सिग्नल. ओके, ऑल ऑफ यू क्लिअर दिस? नेक्स्ट इज व्हॉट? बेस बँड. आता बेस बँड म्हणजे काय? बेस, व्हॉट इज बेस? तुमचा बेस काय आहे आपण म्हणतोय, तुमचा ओरिजिनल काय आहे, तुमचे ओरिजिन काय आहे तुमचा, दॅट इज बेस. तेच मिनिंग आहे त्याच्यात. बेस बँड ट्रान्समिशन. ट्रान्समिशन म्हणजे काय ते आपल्याला माहीत झालेलं. टू ट्रान्सफर द सिग्नल फ्रॉम वन पॉईंट टू अनदर इज कॉल्ड अ ट्रान्समिशन. हे आपल्याला माहीत आहे. तर बेस बँड ट्रान्समिशन म्हणजे काय? बेस बँड म्हणजे त्याची ओरिजिनल सिग्नल जे काय आहे, रिगार्डलेस ऑफ वेदर द ओरिजिनल इन्फॉर्मेशन सिग्नल आर, तो ॲनालॉग असू दे किंवा डिजिटल असू दे, बट कशी पाहिजे? ओरिजिनल इन्फॉर्मेशन आहे तशी पाहिजे, त्याच्यात काही चेंज नको आहे. दॅट इज कॉल्ड ॲज द बेस बँड सिग्नल. तर डेफिनेशन कशी लिहायचं आपण बेस बँड सिग्नलची? regardless of whether the original information signal are analog or digital, they are called as the baseband signal. Or baseband information can be sent directly and unmodified. लक्षात घ्या, अनमॉडिफाईड म्हणतात म्हणजे ओरिजिनल आहे तशी, अनमॉडिफाईड ओव्हर द मीडियम, or can be used to modulate a carrier for transmission over the medium. आलं लक्षात? व्हॉट इज बेस बँड? बेस बँड म्हणजे ओरिजिनल सिग्नल. ब्रॉडबँड एक असतो, त्याच्यात आपण तुम्हाला नंतर सांगणार आहे ब्रॉडबँड म्हणजे काय. तो मोठ्या सिग्नल लॉंग डिस्टन्स कम्युनिकेशनसाठी यूज होणार आहे, तो ब्रॉड असतो, त्याला ब्रॉडबँड म्हणायचा. बेस बँड म्हणजे छोट्या प्रमाणात जे आपण कम्युनिकेशन करतो त्याच्यासाठी आपण बेस बँड यूज करतो. आणि फॉर लॉंग डिस्टन्स कम्युनिकेशनसाठी आपण काय यूज करतो? तर ब्रॉडबँड यूज करतो. तर आपण आपल्याला आता ब्रॉडबँड तिथे इकडे मिक्स करायचं नाही आपल्याला. बेस बँड म्हणजे काय लक्षात घ्या पहिल्यांदा. बेस बँड म्हणजे फॉर स्मॉल डिस्टन्स कम्युनिकेशनसाठी बेस बँड यूज होतात. आणि बेस बँड म्हणजे ओरिजिनल इन्फॉर्मेशन त्याच्यात आहे तसंच, त्यात काय चेंज नको आहे, अनमॉडिफाईड पाहिजे आपल्याला. ठीक आहे. बेस बँड म्हणजे काय? बेस बँड इन्फॉर्मेशन कॅन बी सेंड डायरेक्टली सेंड करायचं, त्याच्यात काही चेंजेस करायचं नाही, त्याला म्हणायचा बेस बँड. ठीक आहे. तो कशामध्ये असू शकतो? इन टेलिफोन और इंटरकॉम सिस्टीम. द व्हॉइस इज प्लेस्ड ऑन द वायर्स अँड ट्रान्समीटर्स. म्हणजे काय? पुटिंग द ओरिजिनल इन्फॉर्मेशन सिग्नल डायरेक्टली इन द मीडियम इज कॉल्ड एज द बेस बँड. एक्झाम्पल काय? In many telephone or intercom communication system, voice is placed on the wires and transmitted over some distance to the receiver. म्हणजेच काय? इन टेलिफोन और इंटरकॉम सिस्टीममध्ये काय असतो? व्हॉइस इज प्लेस्ड ऑन द वायर्स अँड ट्रान्समिटेड. म्हणजे काय? आपण हेडसेट उचलून बोलतो, वायर्समध्ये बोलत असतो आपण ते, आणि ते सिग्नल ट्रान्समिट होत असतो, आहे तसं. मग त्यात काय चेंज होत नाही, आपण जसं बोलतो तसं समोरच्याला ऐकायला येतो. दॅट इज द ओरिजिनल सिग्नल, बेस बँड सिग्नल. इन सम कम्प्युटर्स नेटवर्क्स द डिजिटल सिग्नल्स आर अप्लाइड डायरेक्टली टू कोएक्सेल और ट्विस्टेड पेअर केबल फॉर ट्रान्समिशन. आणि त्या ट्रान्समिशनसाठी कुठले केबल्स वापरतात? काही कम्प्युटर्समध्ये कोएक्सियल केबल अँड ट्विस्टेड पेअर केबल वापरले जातात. आता हे कोएक्सियल आणि ट्विस्टेड पेअर काय? दीज आर द टाइप्स ऑफ केबल्स. तर टाइप्स ऑफ केबल्स तुम्हाला झालेले आहे, कोएक्सियल केबल अँड ट्विस्टेड पेअर केबल्स. ठीक आहे. नेक्स्ट अँड लास्ट इज व्हॉट? मॉड्युलेशन ट्रान्समिशन. व्हॉट इज मॉड्युलेशन? मॉड्युलेशन इज मॉडिफिकेशन ऑफ ओरिजिनल इन्फॉर्मेशन सिग्नल. जे काय ओरिजिनल सिग्नल तुमचा आहे त्याच्यात मॉडिफाय करायचा, त्याला म्हणायचं मॉड्युलेशन. मॉडिफिकेशन ऑफ ओरिजिनल इन्फॉर्मेशन सिग्नल इज कॉल्ड ॲज द मॉड्युलेशन transmission. So what is modulation transmission? Sometimes the baseband signals are incompatible with the medium. To transmit baseband signal by radio, modulation technique must be used. म्हणजे फॉर लॉंग डिस्टन्ससाठी तुम्हाला जर एखादा सिग्नल पाठवायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली आहे तसं ओरिजिनल सिग्नल पाठवू शकत नाही. मग त्याच्यासाठी काय लागतो? मॉड्युलेशन टेक्निक लागते. मग मॉड्युलेशन म्हणजे काय होतो त्याच्यात? तर जे काय ओरिजिनल सिग्नल आहे त्याची फ्रिक्वेन्सीमध्ये कॅरियर सिग्नल म्हणून एक सिग्नल असतो, त्याची फ्रिक्वेन्सी ॲड करायचा. मग तो सिग्नल कसं होणार? स्ट्रॉंग होणार. मग त्याच्यात अजून जास्त फ्रिक्वेन्सी ॲड केली तर तो फास्ट जाणार.
म्हणजे तुम्हाला जर पुण्याला किंवा मुंबईला जायचे असेल तर तुम्ही चालत जाऊ शकता का? नाही. चालत जाण्यापेक्षा तुम्ही काहीतरी दुसरं व्हेइकल यूज करणार. म्हणजे तुमचे पाय तर आहेच, प्लस तुम्ही काय करणार त्याच्यात दुसरं व्हेइकल यूज करणार. दॅट इज द कॅरियर फ्रिक्वेन्सी ॲड करणार त्याच्यात. दॅट इज द प्रोसेस ऑफ मॉड्युलेशन. समजलं का? आता मी काय सांगितलं एक्झाम्पल, तुम्हाला इथून पुण्याला जायचं आहे किंवा मुंबईला जायचं आहे, मग इथून तुम्ही चालत जाऊ शकत नाही. मग चालत जाणे हे तुमची ओरिजिनल फ्रिक्वेन्सी आणि परत त्याच्यात कुठला तरी व्हेइकल ॲड करणे हा काय आहे तर कॅरियर फ्रिक्वेन्सी. मग ओरिजिनल सिग्नलमध्ये कॅरियर फ्रिक्वेन्सी ॲड केली तर त्याला म्हणायचा मॉड्युलेशन. मग असलं काय एक्झाममध्ये लिहायचं नाही चालत जाणे किंवा व्हेइकल यूज करणे वगैरे. ठीक आहे. एक्झाम्पल तुम्हाला समजण्यासाठी सांगते मी. तर व्हॉट इज द मॉड्युलेशन? मॉड्युलेशन इज नथिंग बट ओरिजिनल सिग्नलमध्ये कॅरियर सिग्नल ॲड करणे and this technique is called as the modulation technique. So how can we write the modulation transmission? That sometimes the baseband signals are incompatible असतो तो पाठवण्यासाठी. To transmit baseband signal by radio म्हणजे long distance communication, modulation technique must be used. So modulation is the process in which baseband signal is impressed upon high frequency signal. That is the high frequency signal कुठला असणार आहे? कॅरियर सिग्नल असणार आहे. is called as the amplitude, frequency or phase of the carrier can be changed by the modulation. मॉड्युलेशन टेक्निक केल्यानंतर काय होणार आहे? त्याची ॲम्प्लिट्यूड वाढणार, त्याची फ्रिक्वेन्सी वाढणार, त्याचा फेज वाढणार आहे. म्हणजे तो सिग्नल काय होणार आहे? स्ट्रॉंग होणार आहे. ॲट द रिसिव्हर द ओरिजिनल ट्रान्समिटेड सिग्नल इज रिसिव्ड अँड दिस इज कॉल्ड ॲज द डिटेक्शन ऑर डिमॉड्युलेशन. त्याच्यात डिमॉड्युलेशन पण आहे. म्हणजे मॉड्युलेशन म्हणजे काय? पहिल्यांदा ओरिजिनल सिग्नलमध्ये कॅरियर सिग्नल ॲड करणे. सिम्पली व्हॉट original signal plus carrier signal is called as the modulation. So modulation makes the information signal more compatible with the medium. Okay, so we'll stop it here. We have covered two questions. What the question was? First is simplex and duplex, baseband transmission and modulated transmission. Next question was explain analog communication and digital communication. So these two questions have asked so many times. Okay, all of you understand? If any query, then please tell me, we'll solve it. Okay, thank you students.